Hi guys, welcome back to my channel. My name is Mansi. I hope you all are safe and doing well. So guys, thank you so much once again. मला खूप प्रेम दिल्याबद्दल आणि मी खूप आभारी आहे तुम्हा सगळ्यांची. आणि बाय द वे आज मी व्लॉग हा मराठीत बनवते बिकॉज मला खूप रिक्वेस्ट नाही आली आहे. आय एम नॉट दॅट फेमस येट बट या मी विचार केलं की आज मी मराठीमध्ये व्लॉग बनवेन बिकॉज आय हॅव नेवर मेड इट फर्स्ट. आणि सेकंड थिंग मी खूप आज स्पेशल डिश बनवते आहे. या इट्स गोइंग टू बी अ कुकिंग व्लॉग एज वेल. तर ती डिश खूप फेमस आहे महाराष्ट्रामध्ये. आय थिंक ऑल ओव्हर इंडिया और वर्ल्ड आय वुड से. बट आम्ही खूप बनवतो, आम्ही महाराष्ट्रीयन्स खूप बनवतो. सो या स्टे ट्यून गाईज आणि तुम्ही मला आता मराठीमध्येच ऐकाल. सो या आय एम सो एक्सायटेड फॉर दिस व्लॉग. सो प्लीज सेम प्रेम आणि सपोर्ट दाखवा ह्या व्लॉगला पण. आणि या लव यू गाईज. सो मला खूप आमरस आवडतो आणि मी वेडी आहे आंब्यांसाठी. तर आज मी डिसाईड केलं की मी आमरस बनवेन. सो माझ्याकडे 4 आंबे आहेत, अजून आहेत बट मी 4 आंब्याचंच बनवते. सो या स्टे ट्यून. व्हॉट एव्हर दॅट, स्टे ट्यून गाईज. सो या खूप एक्सायटिंग व्लॉग्स येणार आहेत अजून बिकॉज आय हॅव मराठी. माझ्याकडे खूप लाईक एक सरप्राईज मी प्लॅन केला आहे. नॉट फॉर यू, म्हणजे तुम्ही त्याची मज्जा घ्या. बट या आय एम गोना गो समवेअर. मी कुठेतरी जाणार आहे. सो मी लवकरच रिव्हील करेन कुठे ते. आणि हो, आजचा दिवस खूप बोरिंग असणार आहे. बेसिकली बोरिंग फॉर यू गाईज बिकॉज मी असं काही वेगळं नाही करणार आहे. आय एम जस्ट गोना प्ले सम व्हिडिओ गेम्स. म्हणजे मी थोडे व्हिडिओ गेम्स खेळेन आणि मी माझ्या फ्रेंडसोबत बाहेर जाणार आहे शॉपिंगसाठी. सो या मे बी तिथे आणि काहीतरी डिनर किंवा सम इव्हनिंग स्नॅक टाईम. लेट्स सी कुठे जाईन मी. तर या तुम्ही बघा माझा व्लॉग आणि एन्जॉय करा. सो या आजचा बेत मी ठरवला बिकॉज मी आंबे खाते आहे असेच आणि मी विचार केला की आमरस बनवेन. सो या आमरस बनवते आहे. तर त्याच्यासाठी सामग्री म्हणजे इन्ग्रेडियंट्स गाईज. हां, तर सामग्री खूप सोपी आहे. आय थिंक सगळ्यांच्याच घरात अवेलेबल असते ती. आणि मी तिथून इथे आले बिकॉज मला बसायचं होतं, पाय दुखायला लागले. तर या सामग्री खूप सोपी आहे. तुम्हाला आंबे लागतील चांगले पिकलेले, तुम्हाला साखर लागेल, थोडीशी इलायची पावडर लागेल, दूध लागेल आणि मी बघितलेलं कोणतरी जिंजर पावडर पण टाकतं, सौंठ बोलतात त्याला. सो या हे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत आणि एक हँड बीटर लागेल टू मिक्स ऑल ऑफ दॅट. सो या आपण स्टार्ट करूया. मी प्रोसेस दाखवेन आणि प्रोसेस दरम्यान पण मी सगळे रिपीट करणार आहे. सो इट बिकम्स इझी फॉर यू. तर या स्टे ट्यून. आणि तुम्ही आमरस कशासोबतही खाऊ शकता. नुसता पण खाऊ शकता लाईक प्लेन लाईक ॲज अ खीर ऑर समथिंग. तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता, तुम्ही प्लेन नानसोबत खाऊ शकता. आय डोंट नो वाय आय एम सेइंग दॅट बट या तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. फक्त भातासोबत नका खाऊ बिकॉज इट्स व्हेरी ग्रोस. मी ट्राय केलं आहे. करते मी तुम्हाला दाखवते मी काय काय यूज करणार आहे. या सो ही साखर आहे पण मी कॅस्टर शुगर घेते. कॅस्टर शुगर पिठी साखर, कारण की आय डोंट हॅव अ मिक्सर, तो खराब झाला आहे. सो आय जस्ट सॉ दॅट माझ्याकडे आहे पिठी साखर आणि इलायची पावडर थोडीशी आणि हे आंबे आणि माझं दूध तापतं आहे. बरोबर बोलते ना मी, दूध गरम होतं आहे बेसिकली. सो या ह्याला मी थंड करेन दुधाला बिकॉज थोडं मी काय करते लाईक माझ्या मॉमनी सांगितलं की बाटा आणि साल काढून ठेवली ना तर त्याच्यात थोडंसं दूध टाकायचं. लाईक ह्या बोलमध्ये मी सगळे बाटे आणि सालं काढून ठेवेन आणि ह्याच्यात दूध टाकेन आणि त्याला थोडंसं क्रश करून तर जो काही रस निघेल तो मी माझ्या पल्पमध्ये टाकेन, जो मँगो पल्प मी काढणार आहे. सो या दॅट्स हाऊ डू जुगाड. नॉट जुगाड पर से बट हां
ते थोडं दूध पण राहील आणि फ्लेवर्ड पाणी और वॉट एव्हर इट इज. आणि माझं ॲज ओतू गेलेलं आहे. आय एम द ऑफिशियल दूध ओतणारी मानसी. या गाईज मी हे क्लीन करून घेते बिकॉज नाहीतर खूप मोठा तमाशा होईल, मारामाऱ्या होतील. एंड थ्रू. आणि हा कापड पुसून घेईन मी याच्याने, सो दॅट इट्स क्लीन. नोबडी न्यू व्हॉट हॅपन, लिटरली नोबडी न्यू काय झालं होतं इथे. आणि मी इथे परत तापत ठेवलं बिकॉज आय वॉन्टेड माय मिल्क कन्सिस्टन्सी टू बी थिक. आणि असं फूक मारायचं. हे मी माझ्या मॉमला करताना बघितलं असं. या ग्रेट सक्सेस. बाय. सो मी हे मँगोज घेतलेत, 4 मँगोज ॲज आय सेड. आणि ह्याला आता मी ह्या मँगोजला असं थोडंसं नरम करणार आहे, सो दॅट मला थोडं पल्प काढायला सोपं पडेल. आणि हे मी मँगोज धुवून घेतलेले आहेत, सो डोंट वरी. दिस स्मेल सो गुड गाईज, आय एम नॉट किडिंग. सो या मी त्याला मस्तपैकी असं हे करते आता थोडं, सो ते असे एकदम, आय डोंट नो इफ यू कॅन सी द दॅट बिकम लाईक अ बॉल. बिकॉज मग इथून कट केलं ना मग डिरेक्टली रस निघेल. सो या, सो मी करून घेते हे बिकॉज आय डोंट वॉन्ट टू मेक व्हिडिओ टू लॉंग. त्यामुळे आय विल जस्ट गो ऑफ कॅमेरा आणि मी हे करून घेईन. हाय गाईज. सो मी आता ह्या मँगोजला छानपैकी नरम करून घेतलं आहे. आणि आता इट्स टाईम टू कट दिस बॅड बॉईज. आय मीन त्याला फक्त मी आता छानपैकी हे करते त्याचा. अँड इट्स टाईम टू कट इट. मी असं एक छोटंसं कट करून घेईन, सो दॅट Yeah. सो हे बघा, हे असं होतं. आणि हा ज्यूस मी सगळा असा काढून घेतला. आय लव्ह इट. आय मीन दिस इज जस्ट अमेझिंग. मी करून घेते बिकॉज मला आता कॅमेरा सारखा ऑन आणि ऑफ नाही करताना, सो मी तुम्हाला डिरेक्टली फायनल प्रोसेस एंडला दाखवेन. बाय. सो आय एम टेकिंग आउट ऑल द पल्प अँड माझ्या नखांची वाट लागणार आहे. कारण की हे एक्सटेन्शन्स आहेत, माझी खरी नखं नाही आहेत एवढी मोठी. आय डोंट नो इफ यू कॅन सी इट. हां, तर ती पूर्ण आता पिवळी पिवळी होतील या आंब्यामुळे. आणि हां, मी जे बोलत होते ना, आता ही साल आणि हे बाटा ह्याच्यात मी दूध टाकेन, सो दॅट उरलेला जो काही रस असेल तो पण मला मिळून जाईल. आणि आय डोंट हॅव टू ॲड साधं मिल्क, कारण की दूध टाकल्यावर ऑब्व्हियसली कलर चेंज होईल त्याचा, लाईक हे पिवळा पण नाही राहणार. सो तो पिवळा पण कमी करायला आपण हे टाकूया. आणि माझ्या फ्रेंडने मला एक टिप दिली की आधी हे ब्लेंड करून घ्यायचं आणि मग साखर टाकायची, बिकॉज आधी साखर टाकून ब्लेंड केलं की मग कलर परत फेड होतो. सो मेक शुअर तुम्ही पण तसंच करा. और नाही मी करणार, म्हणजे केस बांधायला हवे होते. हा लास्ट मँगो आहे. आय थिंक बराच ज्यूस बनेल 2-3 माणसांकरता, बट मी हा एकटी एवढा खाऊ शकते. खूप जास्त झाला हा, बट हू केअर्स. हां, सो इट वॉज गुड आयडिया टू हे मँगोजला आधी असं पूर्ण नरम करून घ्यायला, बिकॉज आणि हे तुम्ही ना स्टोअर पण करू शकता हे मँगोज फ्रीजमध्ये 2-2, 3-3 महिने. बट पूर्ण तुम्ही ना डीप फ्रीज करायला लागेल त्याला, आणि तुम्ही खाऊ शकता जेव्हा मँगोचा सीझन जाईल वगैरे वगैरे. बट एकदा तुम्ही डीप फ्रीजमधून काढलं की मग तुम्ही परत त्याला फ्रीज नाही करू शकत, मग ते खराब होणार. सो तुम्ही असं एका छोट्या छोट्या ग्लासमध्ये किंवा ह्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, पूर्ण सील पॅक्ड, आणि यूज करू शकता जेव्हा मँगोचा सीझन जाईल. सो मी ऑलमोस्ट झालं आहे माझं हे, बिकॉज हा लास्ट मँगो होता.
आणि आता ह्याच्यात मग मी हे ब्लेंड करून घेईन आधी थोडंसं दूध टाकून. माझं दूध पण तोपर्यंत थंड होईल आणि या I'll see you. Bye. सो ॲज यू कॅन सी गाईज माझं छान पल्प रेडी आहे. आता मी अजून एक भांडं घेणार आहे, दिस वन. आणि ह्याच्यात आय थिंक हा छोटा पडेल. रॉंग आयडिया. मे बी आय विल टेक दिस बोल. ह्याच्यात मी हे सगळं बाटा आणि साल ट्रान्सफर करते आहे. ठीक आहे. आणि ह्याच्यात मी आता दूध टाकणार आहे आणि हे मी थोडंसं व्हेरी स्वीट, व्हेरी डिलिशियस मँगो. सो या मी ह्याच्यात आता दूध टाकते आणि मग ह्याला पूर्ण असं थोडंसं हे करून ह्याच्यात हे असं टाकणार आहे, असं तसं करून. सो हे मी दूध घेतलेलं आहे आणि मी फक्त थोडंसं एक एवढी वाटी घेईन आणि मी ह्याच्यात मिक्स करेन हे असं. ठीक आहे. अगेन आय हॅव टू पुट माय हँड्स इन इट, मेकिंग माय हँड्स डर्टी. सो हे असं टाकलं आणि हे असं मी थोडंसं त्याला हे करेन सो दॅट त्याचा सगळा ज्यूस आणि जे पल्प एक्स्ट्रा राहिलं आहे ते सगळं निघून जाईल. सो दॅट वॉज अ गोल लाईक दिस. सो या मी हे परत कंटिन्यू करते आणि डायरेक्ट आपण भेटू ब्लेंडिंग वेळेस. सो हाय गाईज, माझं झालेलं आहे पल्प काढून आणि हे मला मिळालं फ्रॉम दॅट बाटा अँड दॅट साल, कारण की मी त्याच्यात दूध मिक्स करून पूर्ण असं केलं. आणि आता मी ह्याच्यात टाकेन हे सो दॅट मला ब्लेंडिंगला थोडं तो सी तो कलर ऑलरेडी चेंज झालेला आहे बिकॉज दूध टाकलं आपण. सो इट्स लाईक यू नो कलर आहे हे. आय डोंट नो हाऊ टू सी दॅट, बट आपण स्कूलमध्ये करायचो वेन यू मिक्स रेड कलरमध्ये थोडंसं व्हाईट कलर इट बिकम्स पिंक. सो हे पण तसं झालं. येलोमध्ये मी व्हाईट मिल्क टाकला आहे आणि आय डोंट नो मी का आहे खूप वेळा यूज करते बिकॉज मी मराठी कॅमेरावर फर्स्ट टाईम बोलते. आणि आता मी माझं ब्लेंडर घेते आणि तो मँगो बाटेन आणि आता ह्याच्यात मी असं डिप करेन. सो इट्स डन गाईज. खूप टेस्टी झालं आहे, प्रचंड टेस्टी आहे. आणि मी आय थिंक मिल्क नाही टाकणार आहे बिकॉज एवढं कन्सिस्टन्सी मला ठीक वाटतं त्याचं. का टाकू आय डोंट नो. आणि खूप स्वीट आहे सो मी विचार करते की खूप थोडंसं साखर टाकेन. आय मीन एक स्पून इज इनफ आय थिंक, है ना, बिकॉज ऑलरेडी ते खूप स्वीट झालं आहे. दॅट्स वाय, ऑर मे बी टू. फुल ऑफ कॅलरीज आहे हे. बट या मी थोडंसं टाकून अजून एकदा ब्लेंड करेन छान. आणि आय फील मी थोडंसं दूध टाकायला पाहिजे बिकॉज जरा जास्तच घट्ट आहे मला असं वाटतं. दॅट्स इट. आणि हे मी परत एकदा छान करून असं ब्लेंड करेन. Aamras is done. आणि आता मी छान ह्या पुरींसोबत खाणार आहे. आणि पुरी ऑलरेडी करून ठेवलेले सो हे खूप कडक झालं पटल्या. गाईस माय पल्प इज रेडी. माय पल्प मँगो पल्प इज रेडी. हे मी पुऱ्या घेते आणि आय एम पुटिंग 2 हिअर, 1 2 हिअर अँड 1 हिअर. आणि ह्याच्यात मी पल्प काढते छान असं. इट इज सो टेस्टी यू गाईस. मी खोटं नाही बोलत आहे, खूप टेस्टी झालं आहे. आय मीन मी काहीच ॲड नाही केलं आहे दूध शिवाय. सो मी साखर पण एकदम थोडी घेतली बिकॉज मँगोज ऑलरेडी एवढे स्वीट आहेत ना, मला साखरेची गरज नाही पडली. आणि मी कार्डमम पावडर पण नाही टाकली बिकॉज मी विसरले. सो या. आणि आय वॉन्टेड टू कीप दॅट यू नो रॉ टेस्ट ऑफ मँगोज. जे हापूस आंबा असतो त्याची एकदम अस्सल टेस्ट ठेवायची होती मला.
सो म्हणून मी काही एक्सपेरिमेंट नाही केलं आणि मी नाही सॉल्ट टाकलं बिकॉज ॲज आय सेड मला ओरिजिनल टेस्ट ठेवायची होती. आणि हे आता मी स्टोअर करेन माझ्या फ्रीजमध्ये. आय डोंट नो इफ यू गाईज कॅन सी मी बट या. आणि मी दिवसभर खाणार आहे. हाय गाईज, नाव इट्स टाईम टू टेस्ट. आम्ही माझा बाईट घेतला आहे. डिलिशियस, एक नंबर. यू मस्ट मेक दिस डिश इन समर्स, कारण की ही खूप अत्यंत गरजेची गोष्ट आहे टू ईट आमरस पुरी. ओके बाय. आय विल स्टे ट्यून. टेक केअर. बाय बाय.